Hello students, welcome to Jewel Academy once again. Today we can start the next important topic of the plant physiology, that is a mineral nutrition. This is very simple topic and interesting topic. Generally NEET asks 2 or 3 questions belonging to this mineral nutrition topic. Okay. तर बघा बाळांनो, आज जो क्लास आपण स्टार्ट करतोय तो मिनरल न्यूट्रिशनचा एकदम सिंपल टॉपिक आहे, फक्त व्यवस्थित लक्षात घ्या. बघा बाळांनो, जनरली आपल्याला हे माहिती आहे की प्लांट जनरली टेक अप द वॉटर फ्रॉम द व्हॉट वी कॉल एज सॉइल. ओके, प्लांट सॉइल मधून वॉटर घेतं as well as plant absorbs some minerals, okay, from the soil. Okay, so there are some minerals are required for the growth and development of the plant body. Okay, so the basic need of all organism, प्रत्येक organism ची basic need आहे. Okay, it is generally same. त्या generally same असते. Okay, so they require a macromolecule as well as micromolecule for their normal growth and development. Okay, म्हणजे प्रत्येक organism ची काही growth आणि development आहे त्याच्यासाठी macromolecules ची गरज आहे. Macromolecule म्हणजे कोणते? प्रोटीन, न्यूक्लिक ऍसिड. They are generally called as a macromolecule because their size is large. त्यांची साईज लार्ज असते, त्यांचं मॉलिक्युलर वेट जास्त असतं. ओके, म्हणून त्यांना आपण मॅक्रोमॉलिक्यूल कन्सिडर करतो. आणि काही मायक्रोमॉलिक्यूल असतात. मायक्रोमॉलिक्यूल म्हणजे ज्यांची साईज कमी आहे, ओके, ज्यांचं मॉलिक्युलर वेट कमी आहे, त्यांना आपण मायक्रोमॉलिक्यूल बोलतो. फॉर एक्झाम्पल कार्बोहायड्रेट झालं, ठीक आहे, त्यानंतर तुम्ही सेकंड कन्सिडर केलं लिपिड झालं, विटॅमिन्स झालं, ठीक आहे. तर हे सगळे आपल्याकडे काय, दॅट इज अ मायक्रोमॉलिक्यूल्स. ओके, सो मायक्रोमॉलिक्यूल आणि मायक्रोमॉलिक्यूल या दोघांच्या असेंब्लीनेच काय बनते, सेल बनते. आणि सेल इज द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ द बॉडी. ओके, म्हणून प्लांटच्या बॉडीसाठी किंवा ॲनिमलच्या बॉडीसाठी मॅक्रोमॉलिक्यूल आणि मायक्रोमॉलिक्यूल दोघांची गरज असते. ओके, सो इथे आपण डिस्कस करणार आहे की विच आर द मिनरल्स, कोणकोणते मिनरल्स गरजेचे फॉर दी व्हॉट वी कॉल एज प्लांट ग्रोथ अँड द डेव्हलपमेंट. तुम्ही कधी पण एखादं फर्टिलायझर ज्यावेळेस मार्केटमध्ये आणायला गेला असेल तर तुम्ही त्या फर्टिलायझर जी काय बॅग असेल त्याच्यावरती हे एलिमेंट पाहिले असतील, दॅट इज नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम. ओके, दॅट इज NPK. दीज आर कॉमनली कॉल्ड एज अ क्रिटिकल एलिमेंट. त्यांना आपण काय बोलतो, क्रिटिकल एलिमेंट्स. ओके, म्हणजे हे असल्याशिवाय त्या प्लांटची ग्रोथ आणि डेव्हलपमेंट होत नाही. ओके, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ह्या गोष्टी पाहिजेच. ओके, तर आणि तर प्लांटची काय होते, नॉर्मल ग्रोथ आणि डेव्हलपमेंट होते. आता सगळ्यात सिंपल गोष्ट, हे कसं कळलं असेल सायंटिस्टला की ह्या क्रिटिकल एलिमेंट्स गरजेचे. ओके, म्हणजे हे एलिमेंट पाहिजेच. तर हे कळण्यासाठी काही एक्सपेरिमेंट झाले आणि त्याच्यानंतर आपल्याला हे कळालं की देयर आर सम मिनरल्स आर रिक्वायर्ड फॉर द ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द प्लांट. मग याच्यामध्ये फर्स्ट पॉइंट आपण इथे डिस्कस करणार आहे, दॅट इज अ मेथड्स टू स्टडी द मिनरल रिक्वायरमेंट ऑफ द प्लांट. बघा, एक सायंटिस्ट होतं ज्याचं नाव आहे जुलियन सॅचेस. जुलियन सॅचेसने काय केलं, प्लांट्स ग्रो केले. ओके, इन दी कल्चर मीडियम और न्यूट्रिएंट मीडियम और ग्रोथ मीडियम, तुम्ही कुठलाही शब्द वापरू शकता. त्याने काय केलं, जनरली सॉइलनेस कल्चर केलं. सॉइलनेस कल्चर म्हणजे काय, त्याने सॉइल वापरलेच नाही. जनरली आपल्याला माहिती आहे प्लांट सॉइल मधून काय घेत आहे, न्यूट्रिएंट घेत आहेत, मिनरल्स घेत आहेत. ओके, पण यांनी सॉइल वापरली नाही, याने डायरेक्ट काय बनवलं, एक न्यूट्रिएंट मीडियम बनवलं. तुम्ही कन्सिडर करा ही एक टेस्ट ट्यूब आहे, ह्याच्यामध्ये न्यूट्रिएंट मीडियम घेतलंय आणि आता ह्याच्यामध्ये एक त्याने काय ऍड केलंय, समजा अपायकल मेरिस्टेम असणारा पार्ट, एखादा बड वगैरे ऍड केलं. ठीक आहे, मग होणार काय की ज्यावेळेस याच्यामध्ये त्याने डिफरंट कॉन्सन्ट्रेशन मध्ये, आता न्यूट्रिएंट मीडियम बनवलं म्हणजे काय केलं, त्याने काही कार्बोहायड्रेट ऍड केले, काही प्रोटीन्स त्याने ऍड केले असतील. ओके, देयर इज also addition of some phytohormones, काय हार्मोन्स ऍड केले, जसं ऑक्सिन ऍड केलं किंवा व्हॉट वी कॉल्ड एज सायटोकायनिन ऍड केलं. ओके, नंतर मग याला रूट्स यायला लागले, शूट फॉर्मेशन व्हायला लागलं, तर या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. ओके, दिस इज सॉइललेस कल्चर. हे सॉइललेस कल्चर आहे ज्याला आपण काय बोलतो, हायड्रोपोनिक्स. तर त्याने हायड्रोपोनिक टेक्निक वापरली. मग त्याने त्याच्यामध्ये काय केलं, रूट्स ऑफ प्लांट, त्याने जनरली प्लांटचे रूट्स त्याच्यामध्ये ऍड केले त्या न्यूट्रिएंट सोल्युशन मध्ये. अँड वेअर एन एलिमेंट इज ऍडेड ऑर रिमूव्ह, आणि नंतर काय करत गेला, काही एलिमेंट तो ऍड करत गेला, त्याचे इफेक्ट सर्च करत गेला, काही एलिमेंट त्याने त्याच्यातून रिमूव्ह करून घेतले, त्याचे इफेक्ट सर्च करत गेला. आणि मग त्याला हे कळलं की समजा आपण एखाद्या एलिमेंटला ऍड केलं तर ते एलिमेंट प्लांटच्या ग्रोथ मध्ये काय रोल प्ले करते, त्याच एलिमेंटला आपण रिमूव्ह जर केलं तर त्याच्या डेफिशियन्सीमुळे प्लांटच्या ग्रोथ मध्ये काय फॅक्टर, काय अफेक्ट होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याने कॉन्सन्ट्रेशन पण चेक केलं, म्हणजे काही अमाऊंट एखाद्या एलिमेंटचा अमाऊंट त्याने एक्सेस केलं, काही एलिमेंटचा अमाऊंट त्याने कमी केलं. ओके, मग काय इफेक्ट होतो, मग ह्याच्यानुसार बाय दिस मेथड इसेन्शियल एलिमेंट्स वेअर आयडेंटिफाईड. त्याने काही प्लांट मध्ये असणारे इसेन्शियल एलिमेंट काय केले, आयडेंटिफाय केले बाय मीन्स ऑफ हायड्रोपोनिक टेक्निक. आता एक सिंपल एक्झाम्पल सांगतो बघा.
आहे, आपण प्लांटच्या ग्रोथ साठी मी काय बोललो, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम गरजेचं आहे. आपण काय केलं, आपल्याकडे एक सीडलिंग प्लांट आहे आणि त्या प्लांटला त्याचं किंवा एक सीड आहे, त्या सीडचं जर्मिनेशन झालं. आता सीडचं जर्मिनेशन झालं, आपण ऑलरेडी काय शिकलोय की सीडचं जर्मिनेशन झाल्यावर जे पहिले सीडलिंग तयार होतं त्याचे जे काही लीव्ज असतात ते नेहमी पहिल्यांदा कोणत्या कलरचे असतात, येलो कलरचे असतात. नंतर त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं, ग्रीन कलर मध्ये होतं. हे कधी पॉसिबल आहे, ज्यावेळेस झॅन्थोफिलचं कन्व्हर्जन कशामध्ये होईल, व्हॉट वी कॉल एज क्लोरोफिल मध्ये. पण क्लोरोफिल बनण्यासाठी कशाची गरज आहे, नायट्रोजनची गरज आहे. समजा मी काय ऍड केलं याच्यामध्ये, नायट्रोजन ऍड केला, मग नायट्रोजन जर मी याच्यामध्ये ऍड केला तर काय होईल, ह्याचा हे झॅन्थोफिल जे ते कशामध्ये मॉडिफाईड व्हायला सुरुवात होईल, व्हॉट वी कॉल एज ए क्लोरोफिल. पण फक्त नायट्रोजन टाकणं गरजेचं आहे का, नाही. नायट्रोजन टाकल्यानंतर मला त्याच्यात काय टाकावं लागेल, मॅग्नेशियम. कारण तुम्ही क्लोरोफिलचं स्ट्रक्चर शिकलेलं आहे. क्लोरोफिल मध्ये मी असं शिकवलं होतं की तिथं दोन पार्ट असतात, एक हेड आणि दुसरा पार्ट असतो टेल. हेड कसे असते, हायड्रोफिलिक. टेल कसं असतं, हायड्रोफोबिक. हेडला पॉर्फिरिन रिंग बोलतो आपण, चार कॉर्नरला चार पायरल रिंग असतात, एम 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 अशी अरेंजमेंट, आणि सेंटरला मॅग्नेशियम आहे. म्हणजे जर इथे या दोन गोष्टी आपण टाकल्या तर त्या लीव्हचा कलर बदलणार आहे. आणि समजा तुम्ही या दोन गोष्टी काढून घेतल्या तरी लीव्हचा कलर बदलणारच. ठीक आहे, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की इथं नायट्रोजन आणि मॅग्नेशियम जर ऍड केले तर झॅन्थोफिलचं कन्व्हर्जन कशात होईल, क्लोरोफिल मध्ये. पण जर हेच एलिमेंट रिमूव्ह केले तर रिव्हर्स कंडिशन होईल, क्लोरोफिलचं कन्व्हर्जन कशामध्ये होईल, झॅन्थोफिल मध्ये होईल. दॅट इज येलोइश लेसियल लीव्हजला, दॅट इज कॉल्ड एज अ क्लोरोसिस. ठीक आहे, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की विथ द हेल्प ऑफ हायड्रोपोनिक टेक्निक देयर आर सम इसेन्शियल एलिमेंट्स आर डिटेक्टेड. काही इसेन्शियल एलिमेंट्स डिटेक्ट झालेले आहेत. ओके, आणि हायड्रोपोनिक टेक्निक जे आहे इट इज यूज्ड फॉर द कमर्शियल प्रोडक्शन ऑफ टोमॅटोज. काही टोमॅटोज, काही सीडलेस कुकुंबर, लेट्यूस प्लांट्स. ओके, तर ह्यांचं जे काही कमर्शियल प्रोडक्शन आहे याच्यासाठी बेसिकली काय वापरले जाते, हायड्रोपोनिक टेक्निक वापरली जाते. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, सॉइल मधून जेवढे काही न्यूट्रिएंट्स वगैरे मटेरियल किंवा मिनरल एलिमेंट्स जे आहेत ते प्लांट ऍब्सॉर्ब करतात. मग सगळेच न्यूट्रिएंट प्लांटच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंट मध्ये मदत करतात का? ओके, फॉर एक्झाम्पल तुम्ही कन्सिडर केलं की ज्यावेळेस सॉइल मध्ये डिफरंट टाइपचे एलिमेंट्स असतात, ओके, मिनरल्स असतात. आता तुम्ही कन्सिडर करा हे स्टेम आहे आणि हे रूट्स आहे. आता ह्याच्यातून समजा सॉइल मध्ये तुम्हाला गोल्ड, ओके, आणि सेलेनियम सारखे एलिमेंट्स आहेत. आता हे पण प्लांट काही प्रमाणामध्ये ऍब्सॉर्ब करतो, पण हे एलिमेंट प्लांटच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंट साठी कुठलाही रोल प्ले करत नाही. ओके, मग याचा अर्थ काय की ऑल एलिमेंट्स आर नॉट इसेन्शियल. सगळेच एलिमेंट काही इसेन्शियल नाही. ओके, सम एलिमेंट्स आर इसेन्शियल. मग कोणते एलिमेंट इसेन्शियल आहे आणि कोणते एलिमेंट नॉन इसेन्शियल आहे याच्यासाठी आपण काहीतरी काय डिटेक्ट केला पाहिजे, क्रायटेरिया. म्हणून पुढचा पॉइंट आपण डिस्कस करणार आहे, दॅट इज अ क्रायटेरिया फॉर इसेन्शियलिटी. ठीक आहे, ठीक आहे. आता बघा, जो नेक्स्ट पॉइंट आपण इथे डिस्कस करणार आहे तो आहे क्रायटेरिया फॉर इसेन्शियलिटी. ओके, कुठला एलिमेंट हा इसेन्शियल म्हणून काम करेल तर याचे बेसिक 3 क्रायटेरिया आहेत. ओके, व्यवस्थित समजून घ्या. पहिला क्रायटेरिया का जो एलिमेंट इसेन्शियल एलिमेंट म्हणून काम करणार आहे, इन absence of this element plant unable to complete its life cycle. म्हणजे तो एलिमेंट त्या प्लांटच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंट मध्ये तर पाहिजे, पण त्याच्याशिवाय त्या प्लांटची लाईफ सायकल जी आहे ती सुद्धा कंप्लीट होऊ शकत नाही. अशा एलिमेंटला आपण काय म्हणणार, दॅट इज अ इसेन्शियल एलिमेंट. म्हणजे पहिली गोष्ट त्याने काय सांगितलं की द एलिमेंट मस्ट बी ऍब्सोल्युटली रिक्वायर्ड फॉर नॉर्मल ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. प्लांटच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंट मध्ये तो एलिमेंट पाहिजे, पण त्या इन absence ऑफ दिस एलिमेंट, पण जर तो एलिमेंट नसेल तर प्लांटने स्वतःची लाईफ सायकल सुद्धा प्लांटला कंप्लीट करता येत नाही. ठीक आहे, तर अशा एलिमेंटला आपण काय बोलतो, दॅट इज द इसेन्शियल एलिमेंट. ओके, दुसरी गोष्ट तुम्ही कन्सिडर करा. आता मी एक सिंपल एक्झाम्पल घेतो. ठीक आहे, नीट आहे, इथल्या पॉइंट साठी एक सिंपल एक्झाम्पल घेतो. ऑलरेडी आपण ते पुढे गेल्यावरती समजणार होतं, पण इथं समजून घेऊ आपण. इथं बोरॉन हा एक आपल्याकडं इसेन्शियल एलिमेंट आहे. बघा ना, जी पोलन ट्यूबची जी लेंथ वाढते ना, ओके, ही बेसिकली कशामुळे वाढते, बोरॉनमुळे वाढते. तुम्ही फक्त एवढी गोष्ट थिंक करा, जर पोलन ट्यूबची लेंथ वाढलीच नाही तर ते 2 मेल गॅमेट त्या ओव्हरी पर्यंत म्हणजे त्या ओव्ह्यूल पर्यंत पोहोचू शकत नाही. ठीक आहे, आणि जर ते 2 मेल गॅमेट जर ओव्ह्यूल पर्यंत पोहोचू शकले नाही तर फर्टिलायझेशन होणार नाही, आणि जर फर्टिलायझेशन होणारच नाही तर सीड फॉर्मेशन होणार नाही, नवीन प्लांट ग्रो होणार नाही. याचा अर्थ प्लांटची लाईफ सायकल जागेवरती थांबेल.
जर काय ऍब्सेंट असेल बोरॉन. ठीक आहे, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा का बोरॉन प्लांटच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंट मध्ये रोल तर प्ले करेल, प्लस तो एलिमेंट त्याच्या लाईफ सायकल मध्ये सुद्धा रोल प्ले करेल. ठीक आहे, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की जर तो एलिमेंट म्हणजे तो एलिमेंट इसेन्शियल एलिमेंट म्हणून काम करेल जो एलिमेंट त्या प्लांटची काय कंप्लीट करू शकतो, लाईफ सायकल. दुसरी गोष्ट, समजा एखाद्या एलिमेंटची डेफिशियन्सी झाली तर त्या डेफिशियन्सीला ओव्हरकम करण्यासाठी तुम्ही दुसरं एखादा एलिमेंट ऍड नाही करू शकत. म्हणजे त्याची डेफिशियन्सी, त्या एलिमेंटची जर डेफिशियन्सी झाली, इट इज कॅनॉट बी रिप्लेसेबल बाय अदर एलिमेंट, तर तुम्ही त्याची डेफिशियन्सी दुसऱ्या एखाद्या एलिमेंटने भरून काढू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, समजा नायट्रोजन किंवा मॅग्नेशियम तुम्ही कन्सिडर करा, या दोन गोष्टी क्लोरोफिल बनण्यासाठी पाहिजे. पण जर हे दोन एलिमेंट नाही आणि ल्यूज येलो कलर मध्ये चेंज झाले, ओके, आणि तुम्हाला वाटलं नाही आता आपण ह्याच्यातून बोरॉन घेऊ किंवा क्लोराईड घेऊ आणि ऍड करू आणि क्लोरोफिल सिंथेसाइज करू, होणार नाही. मग याचा सिंपल मिनिंग काय आहे का इसेन्शियल एलिमेंट तो एलिमेंट असला पाहिजे का ज्याची डेफिशियन्सी जर झाली तर दुसऱ्या एलिमेंटने ती डेफिशियन्सी भरता आली गेली नाही पाहिजे. ठीक आहे, आणि तिसरी गोष्ट, दिस एलिमेंट डायरेक्टली इन्व्हॉल्व इन प्लांट मेटाबॉलिझम, आणि हे एलिमेंट डायरेक्टली प्लांट मेटाबॉलिझम मध्ये पार्टिसिपेट झालं पाहिजे. जसं नायट्रोजन मॅग्नेशियम डायरेक्टली पार्टिसिपेट होतं, क्लोरोफिल बनतं अँड क्लोरोफिल इज रिक्वायर्ड फॉर फोटोसिंथेसिस. ठीक आहे, तर हे तीन बेसिक क्रायटेरिया फॉर द इसेन्शियलिटी. आता बघा ह्या इसेन्शियल एलिमेंट्सचं आपण काय करतो, क्लासिफिकेशन डिपेंडिंग अपॉन द क्वांटिटी, किंवा किती प्रमाणामध्ये पाहिजे. ओके, तर त्याच्यानुसार आपण त्याचे दोन ग्रुप करतो, एक मॅक्रोन्यूट्रिएंट किंवा व्हॉट वी कॉल्ड एज मॅक्रोन्यूट्रिएंट, आणि सेकंड आपण कन्सिडर करतो मायक्रोन्यूट्रिएंट. मॅक्रोन्यूट्रिएंट म्हणजे द एलिमेंट विच आर रिक्वायर्ड इन अ लार्जर अमाउंट फॉर द नॉर्मल ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द प्लांट. प्लांटच्या नॉर्मल ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी जे एलिमेंट जास्त प्रमाणामध्ये गरजेचं आहे त्याला म्हणायचं मॅक्रोन्यूट्रिएंट. सिंपल, एकदम सिंपल गोष्ट ध्यानात ठेवायची, चॉम्प्स नाव लक्षात ठेवायचं. चॉम्प्स कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, फॉस्फरस, सल्फर. ओके, आणि पुढे पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. ओके, हे तीन एलिमेंट फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचे, पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. हे सगळे मॅक्रोन्यूट्रिएंट, हे पाहिजे म्हणजे पाहिजेच. ठीक आहे, दुसरी गोष्ट मायक्रोन्यूट्रिएंट. मायक्रोन्यूट्रिएंट आयरन, मॉलिब्डेनम, मॅंगनीज, कॉपर, झिंक, बोरॉन, क्लोराईड और क्लोरीन, निकेल, हे सगळे आपल्याकडे काय मायक्रोन्यूट्रिएंट आहे. म्हणजे जवळपास आपल्याकडे 17 इसेन्शियल एलिमेंट आहे. इन ऍडिशन टू हे 17 एलिमेंट इसेन्शियल एलिमेंट जर सोडले तर काही आणखी पण एलिमेंट आहे आपल्याकडे. फॉर एक्झाम्पल सोडियम आयन, सिलिकॉन, कोबाल्ट, सेलेनियम, हे सुद्धा एका टाइपचे काय इसेन्शियल एलिमेंट आहे. पण इथं तुम्हाला या दोन गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवायचे, मॅक्रोन्यूट्रिएंट आणि मायक्रोन्यूट्रिएंट. ठीक आहे, त्याच्यानंतर ऑन द बेसिस ऑफ फंक्शन परत आपण इसेन्शियल एलिमेंटला 4 ग्रुप मध्ये क्लासिफाईड करतो ऑन द बेसिस ऑफ फंक्शन, त्याच्या फंक्शनवरून. पहिलं क्लासिफिकेशन आहे इट ऍक्ट ॲज अ कंपोनंट ऑफ बायोमॉलिक्यूल, म्हणजे असे काही एलिमेंट्स जे बायोमॉलिक्यूल मध्ये पार्टिसिपेट होतील. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही कन्सिडर करा कार्बोहायड्रेट बायोमॉलिक्यूल, प्रोटीन बायोमॉलिक्यूल, लिपिड बायोमॉलिक्यूल. कशापासून बनतं, कार्बन असतो, हायड्रोजन असतो, ऑक्सिजन असतो, नायट्रोजन असतो, फॉस्फरस असतो, सल्फर असतो. हे सगळे आपल्याकडे काय डिपेंडिंग अपॉन द फंक्शन हे इट ऍक्ट ॲज अ कंपोनंट ऑफ बायोमॉलिक्यूल. त्याच्यानंतर कंपोनंट ऑफ एनर्जी रिलेटेड सबस्टन्स, जे एनर्जी रिलेटेड सबस्टन्स आहे, फॉर एक्झाम्पल क्लोरोफिल. ओके, कारण ज्यावेळेस क्लोरोफिल पिगमेंट आहे ते लाईट एनर्जीला ऍब्सॉर्ब करतं आणि लाईट एनर्जी नंतर काय करतं, इमिट करतं. त्याच्यामुळे फोटोसिंथेसिस होते आणि त्याच्यामुळे रेस्पिरेशन होतं. म्हणून इथं दोन गोष्टी, मॅग्नेशियम इन द क्लोरोफिल ही एक गोष्ट लक्षात घ्या, फॉस्फेट ग्रुप किंवा फॉस्फरस इन द एटीपी, कारण ते एनर्जी रिलेटेड सबस्टन्स आहे. ओके, तर हे दोन बेसिकली आपल्याला ऑन द बेसिस ऑफ फंक्शन आपण क्लासिफिकेशन करणार आहे. तिसरी गोष्ट इसेन्शियल एलिमेंट दॅट ऍक्टिव्हेट ऑर इनहिबिट द एन्झाइम. ओके, असे काही एलिमेंट का ज्यांच्यामुळे एन्झाइमची ऍक्टिव्हिटी काय होईल, इनिशिएट होईल किंवा स्टॉप पण होईल. फॉर एक्झाम्पल तुम्ही सिंपल गोष्ट कन्सिडर करा, तुम्हाला माहिती आहे मी तुम्हाला हे शिकवलेले ऑलरेडी का ज्यावेळेस आपल्याला RUBP प्लस CO2 ही फोटोसिंथेसिस मध्ये जे काय आपल्याकडे केल्विन सायकल आहे, त्या केल्विन सायकलची पहिली रिएक्शन मी तुम्हाला शिकवलेली. इथं हे एन्झाइम आपण वापरतो दॅट इज RUBP कार्बोक्झाइलेज, पण त्याच्यासाठी तुम्हाला को फॅक्टर वापरावा लागतो Mg2+. मग हा Mg2+ हा ह्या एन्झाइम रिएक्शनला काय करतोय, ऍक्सेलरेट करतोय. ठीक आहे, म्हणून लक्षात ठेवा की असा एलिमेंट काय म्हणून काम करेल, इसेन्शियल एलिमेंट म्हणून काम करेल. अँड असा एलिमेंट
this can alter the osmotic potential, ज्याच्यामुळे सेलचं ऑस्मोटिक प्रेशर जो आहे किंवा पोटेन्शियल ते काय होऊ शकतं, चेंज होऊ शकतं. मी तुम्हाला जर या अगोदरचा टॉपिक आठवत असेल, दॅट इज मॉर्फोलॉजी किंवा अॅनाटॉमी मध्ये मी ही गोष्ट सांगितली होती का स्टोमॅटाचं जे काय ओपनिंग आणि क्लोजिंग आहे ते टर्गर प्रेशर वरती डिपेंड आहे, आणि टर्गर प्रेशर हा ऑस्मोटिक प्रेशरचा इतकाच असतो, दॅट इज ऑस्मोटिक प्रेशर इज इक्वल टू टर्गर प्रेशर. आपले ट्रान्सपोर्ट चॅप्टर मध्ये तुम्हाला ते समजून जाईल की कसं ऑस्मोटिक प्रेशर इज इक्वल टू काय असतं, टर्गर प्रेशर असतं. आणि हे कशावरती जर तुम्हाला आठवत असेल तर मी गार्ड सेल काढल्या होत्या आणि शेजारी मी सबसिडरी सेल काढल्या होत्या. सबसिडरी सेलला मी आयन स्टोरेज सेल नाव दिलं, त्याच्यात के प्लस आयन जास्त असतं, आणि के प्लस आयनच्या मुवमेंट वरून जर सबसिडरी सेल मधून के प्लस आयन गार्ड सेल मध्ये एंटर झाले तर त्या गार्ड सेलचा ऑस्मोटिक प्रेशर वाढतं आणि त्याच्यामुळे स्टोमॅटा ओपन होतो. ठीक आहे, म्हणजे स्टोमॅटाचं ओपनिंग आणि क्लोजिंग जे ते के प्लस आयन वरती डिपेंड आहे, पोटॅशियम आयन वरती डिपेंड आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे दोन टाइपचं क्लासिफिकेशन होतं आपल्याकडे इसेन्शियल एलिमेंटचं. एक ऑन द बेसिस ऑफ क्वांटिटी, त्याचे दोन काय केले आपण, मॅक्रोन्यूट्रिएंट आणि मायक्रोन्यूट्रिएंट, आणि दुसरे केलं आपण ऑन द बेसिस ऑफ फंक्शन.